युडाइस प्लस सन 2023-24 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ऑनलाईन आपण फिल केलेले असतीलच. ह्या विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन कशा पद्धतीने करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण लॉग इन करून घेऊया. त्यानंतर अकॅडमिक इयर 2023-24 क्लोज करूया. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा विद्यार्थी भरलेले आहेत इयत्ता पहिलीचे आणि ह्या दुसरी पासून गेल्या वर्षीचे आहेत. तर हे विद्यार्थी कशा पद्धतीने आपण व्हॅलिडेट करायचे, या विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन कसं करायचं तर आपण जाणार आहोत. लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट वर क्लिक करूया. त्यानंतर बघा या ठिकाणी नवीन विद्यार्थी भरलेले व्हॅलिडेट आधार फॉर नेम या ठिकाणी आलेले आहेत. तर या पद्धतीने टॅब आपल्याला मिळालेले आहेत. तर हे खालील आहेत ते गेल्या वर्षीचे विद्यार्थी आहेत. काहींचे आधार व्हॅलिडेशन झालेले आहे, काहींचे नाही झालेले आहे. तर आपण पहिलीच्या विद्यार्थ्यांचे व्हॅलिडेशन करूया. क्लिक करतो इथं. व्हेरिफिकेशन फेल फ्रॉम UIDAI. तर ह्या विद्यार्थ्याचं आधार व्हेरिफिकेशन झालेले नाहीये, म्हणजे आधार अपडेशनची आवश्यकता आहे. त्यानंतर या विद्यार्थ्याचं करूया. या ठिकाणी पण अपडेट फेल झालेला आहे. त्यानंतर याचं करूया. या ठिकाणी बघा व्हेरीफाय फ्रॉम UIDAI अगेन्स्ट नेम, जेंडर अँड DOB. सर्वप्रथम महत्वाचं काय आहे तर नाव, लिंग आणि जन्मतारीख ह्या तीन बाबी महत्वाच्या आहेत. तर हे वेळच्या वेळी अपडेट करून घेणं गरजेचं आहे. पुढील विद्यार्थ्याचं करूया. याचं पण झालेलं आहे. पुढील विद्यार्थी याचा पण झालेला आहे. त्याचा पुढील विद्यार्थी याचाही झालेला आहे. पुढील विद्यार्थी याचा पण झालेला आहे. पुढील विद्यार्थी याचा पण झालेला आहे. जवळपास बहुतेक मुलांचे झालेले आहेत. आता हे गेल्या वर्षीचे आहेत काही, तर त्यांचे न होण्याचं कारण आधार व्यवस्थित अपडेटेड नाहीये. जर विद्यार्थ्याचा आधार अपडेट करायचं असेल तर या ठिकाणी जायचंय. नावावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा हे जनरल इन्फॉर्मेशन स्टुडंट हे फर्स्ट पेज आलेले आहे आपण माहिती भरल्याप्रमाणे. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो की आपण आपल्या विद्यार्थ्याच्या नावामध्ये कोणत्याही प्रकारचे स्पेलिंग मध्ये मिस्टेक करायची नाही. हे जर आपण अशी मिस्टेक केली तर ह्याच नावाने आपल्याला आधारवर अपडेट करून घ्यावं लागेल, कारण या ठिकाणी एडिट ऑप्शन अद्यापपर्यंत आपल्याला या ठिकाणी मिळालेलं नाहीये. लक्षात घ्यायचं आहे. आणि नाव, जेंडर आणि जन्मतारीख हे तीन गोष्टी आहेत, हे जुळल्या पाहिजेत. जर याच्यामध्ये तफावत असेल आणि तुमच्याकडून चुकून जर हे नावामध्ये जर मिस्टेक झाली असेल स्पेलिंग मध्ये तर हे आपण तालुका स्तरावरून एडिट साठी मागून घ्यायचं आहे आणि तरच आपण स्पेलिंग करेक्शन करू शकता. अन्यथा शाळा स्तरावरून आपण हे करेक्शन करू शकत नाही. या ठिकाणी एडिट साठी आले नाही, परंतु फिमेल, मेल, फिमेल, जेंडर आलेला आहे. त्यानंतर जन्मतारीख सुद्धा आहे, पण नाव मात्र नाही. त्यानंतर आपण आधार नंबर तर तोच असणार आहे आणि आधार नंबर ॲज पर इन आधार कार्ड, तर त्या पद्धतीने आपण या ठिकाणी टाकून आणि व्हॅलिडेट करू शकता. आशा करतो मित्रांनो आपल्याला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असणार. तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा.